गोकुळ सोबत गोकुल। सावंतवाडी शहरात महायुतीला मिळालेला कौल हा विचार करायला लावणार आहे। त्या संदर्भात निश्चित विचार करून चुका सुधारू असं मत माजी आमदार राजन तेलींनी व्यक्त केलंय। एक गोष्ट 100% मी पहिल्यांदाच सांगितलं, म्हणजे इथं तुझं सावंतवाडी आम्हाला कमी पडलं याचा विचार आत्मपरीक्षण करण्यासारखा आहे एक गोष्ट। दुसरी गोष्ट सांगितलं की आम्ही दोन्ही एकत्र असताना किमान 1 लाख मतापर्यंत आम्ही जायला पाहिजे होतं, पण ते आम्ही गेलो नाही। ह्या संदर्भात सुद्धा आम्हाला ठराविक जे पदाधिकारी आहेत कोर्टिंगला बसून नेमकं कुठे कुठे काय काय चुकलं। 31,000 आज जी काय मतं पडली आहेत ही काय मतं कमी नाही, पण तरी पण दोन्ही पार्टी ज्याही एकत्र अलायन्स मधून आपण लढतो त्यावेळी आपण तिथपर्यंत जायला पाहिजे हे आपलं म्हणणं बरोबर आहे। पण त्या संदर्भात सुद्धा आम्हाला बसून रवींद्र चव्हाण आता 11, 12, 13 तारखेला आपल्या जिल्ह्यात येत आहेत, पदवीधरची पण निवडणूक आहे त्याची तयारी आहे। आम्ही बसू आणि याच्यात निश्चितपणे या सगळ्या गोष्टी विचार करू। 100% आपली गोष्ट बरोबर आहे आणि म्हणूनच इथले सगळे नगरसेवक इथले सगळे पदाधिकारी एकत्र बसून यांच्यावर निश्चितपणे विचार करायला लावणारा कालचा रिझल्ट आहे, म्हणजे खाली या सुद्धा शहरातला निश्चितपणे या ठिकाणी आम्ही विचार करू आणि ज्या काही चुका झाल्या असतील त्या चुका सुधारू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।